अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजल्यानंतर नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी अब की बार 400 पारचा नारा दिलाय, तर दुसरीकडे उमेदवारी अर्ज दाखल करायची मुदत संपण्याच्या दिशेने वाटचाल होत असताना महायुतीचा रत्नागिरी सिंधुदुर्गचा उमेदवार अद्याप ठरत नाहीये। लोकसभेच्या या रणधुमाळीत मात्र होऊ घातलेल्या विधानसभांची मोर्चे बांधणी सुरू आहे। महायुती असो वा महाविकास आघाडी, घरोघरी मातीच्या चुली अशीच अवस्था या मतदारसंघात आहे। विशेष करून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात इच्छुकांना आमदारकीचं स्वप्न पाहण्याची संधी देत आहे। त्याचं झालं असं की लोकसभा महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे की शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू किरण सामंत यावर अद्याप तोडगा निघालेला नाहीये। दुसरीकडे विद्यमान खासदार विनायक राऊत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची मशाल घेऊन 16 एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करतात, परंतु महायुतीचा उमेदवार ठरत नाहीये। लोकसभेच्या या धामधुमीत स्थानिक पातळीवर मात्र आगामी विधानसभेसाठी जोरदार फिल्डिंग लावली जाते। इच्छुक उमेदवार आतापासूनच गुडघ्याला बाशिंग बांधून बसले। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, कुडाळ तर रत्नागिरी, राजापूर, चिपळूण या मतदारसंघात पडद्यामागून हालचाली होताना दिसतात। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली मतदारसंघ भाजपकडे, कुडाळ शिवसेना ठाकरे समर्थक तर सावंतवाडी शिवसेना शिंदे समर्थकांच्या ताब्यात आहे। यातील सावंतवाडीवर महायुती आणि महाविकास आघाडीतील सगळ्याच मित्र पक्षांचा डोळा आहे। सगळ्यांनाच सावंतवाडीतून आमदार व्हायचंय। शनिवारी भाजपचे विधानसभा प्रमुख असणारे राजन तेली यांनी ठेवलेला हट्टापायी स्टेटस चांगलाच चर्चेचा विषय ठरलाय। त्यात जिल्ह्यातील कडवे विरोधक केसरकर राणेंची झालेली मैत्री म्हणजे युती धर्म पाळा संकट टाळा असाच संदेश देऊन जातोय। महायुतीत अनेक उमेदवार या मतदारसंघातून आमदारकीसाठी इच्छुक आहेत। दुसरीकडे महाविकास आघाडीची देखील तशीच काहीशी परिस्थिती आहे। शिवसेना ठाकरे समर्थक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार समर्थक आणि काँग्रेस सध्या एकत्र असले तरी तिघांकडूनही मतदारसंघावर दावा केला जातोय। राष्ट्रवादीच्या अर्चना घारेंनी पूर्णपणे ताकद लावून आपली यंत्रणा कामाला लावली आहे। ठाकरे शिवसेना काँग्रेस दबक्या आवाजात उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहे। लोकसभेनंतर महाविकास आघाडीत देखील इच्छुक बाशिंग बांधण्याच्या तयारीत आहे। एकंदरीतच महायुतीसह महाविकास आघाडीत 3 पक्ष एकत्र आल्यानंतर लोकसभेच्या आडून विधानसभेची फिल्डिंग लावताना दिसतात। इच्छुकांची बाशिंग तयार असून लोकसभेनंतर युती आघाडी कायम राहिल्यास उमेदवारीची लॉटरी कुणाला लागणार आणि कुणाची संधी हुकणार या विचारानं भावी आमदारांच्या समर्थकांची चांगलीच घालमेल होताना दिसते। विनायक गवस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।